एक महत्त्वाची बातमी आहे। डोंबिवलीत केडीएमसीच्या बसवर दगडफेक झाली आहे। चालकाला शिवीगाळ करत मारहाणीचा प्रयत्न झालाय। बसनं कुत्र्याला धडक दिल्याच्या रागातून हा राडा झाला। तिघांनी अर्धा तास बस अडवून गोंधळ घातलेला आहे। काल सायंकाळी 7 ते 9:30च्या दरम्यान ही घटना घडल्याची माहिती समोर येते। प्रवाशांनी भरलेल्या बसवर दगडफेक केल्याची धक्कादायक घटना घडली। या दगडफेकीमध्ये बसचं मोठं नुकसान झालेलं आहे। सुदैवानं यामधल्या प्रवाशांना दुखापत झाली नाही असं समोर येतंय। चालकाला शिवीगाळ करत मारहाण करण्याचा देखील प्रयत्न झालेला आहे। बसनं कुत्र्याला धडक दिली आणि त्याच्या रागातून हा सगळा राडा झाला। 3 लोकांनी अर्धा तास ही बस अडवून ठेवली आणि हा सगळा गोंधळ घातलेला। काल सायंकाळची ही घटना आहे असं समजतं। प्रवाशांनी भरलेल्या या बसवर फक्त दगडफेक करण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार घडलेला।